Good evening, all. Am I audible? Yes, ma'am. Good evening. Good evening. Okay, so let me share the screen. So in last lecture for soft skills, we have seen how to what were the telephonic etiquette, and we have seen how to use the cell phone. Then how you should be prepared for meetings, like on the day of meeting, before meeting, what care you should take. So we have seen all these points in our last lecture. So today we are going to see how to handle an impatient or a rude customer. Or actually, if you see, these are the points which actually make you to implement your soft skills that you have learned. Now, whatever soft skills we have been discussing, emotional intelligence and all, they are being nicely used on such type of people जो रूड होते हैं, जिनके पास इम्पेशेंट होते हैं, ऐसे लोगों के ऊपर आप अपना सॉफ्ट स्किल से एटमॉस्फेयर को काम कंपोज्ड एंड नॉर्मल रख सकते हो. नॉट फॉर दिस यू नीड एन emotional intelligence. Like if you have somebody in the family who is very short tempered, या कोई ऐसे लोग हैं जो रूड है बात करने में, तो नेचुरली क्या हो जाता है कि when you are replying to them, you also reply in same way because you are reacting to the way they are behaving. और इसकी वजह से अंडरस्टैंडिंग बिल्ट होने की जगह आप में राइवलरी आ जाती है, एंड देन यू स्टार्ट फाइटिंग, यू स्टार्ट आर्ग्यूइंग ऑन द थिंग्स. लेकिन जिसका इमोशनल इंटेलिजेंस या सॉफ्ट स्किल्स डेवलप्ड है, वो लोग ऐसे लोगों को भी कैसे टैकल करना चाहिए, राइट, जिसकी वजह से इशू ना हो घर में, बाहर, ऑफिस में, वो सीखते हैं. The same thing is there. That's why this point is covered under your soft skill. Because as a MBA student, जब आप जॉब करने जाओगे, आप सेल्स में जाओगे, आप मार्केटिंग में जाओगे, या फिनेंस में जाओगे, कहीं पे भी जाओगे, आपको क्लाइंट्स को हैंडल करना है. और जब क्लाइंट्स को हैंडल करने की बात आती है, तब क्लाइंट्स डिफरेंट टाइप्स के होते हैं, डिफरेंट वैरायटीज के होते हैं. नाउ एवरी अदर पर्सन हैज नॉट लर्न सॉफ्ट स्किल, so you can't expect maturity from them. आप हमेशा लोगों से एक्सपेक्टेशन नहीं रख सकते कि he should be soft spoken, he should be like this, he should have that understanding. The basic thing ये समझना चाहिए आप लोगों को कि आप सीख रहे हो what is soft skill, but they have never learned, or the way they have been brought up, उस तरीके से उनका बिहेवियर होता है. So how to handle such type of people, how to implement our soft skill. तो first thing, जब आप कभी ऐसे इंसान से अगर आपका सामना होता है, like you come across some person who is your client, who is your friend, who is your partner, whoever it is, who has this kind of characteristics, तो उसके लिए first you have to develop the listening capacities, right? Whenever they are want to express something, they want to say something, in whichever tone they may be saying, you should be silent and first listen to what their grievances are. क्या प्रॉब्लम है, वो इतने रूडली बात क्यों कर रहे हैं, आपको इसके ऊपर पहले ध्यान देना चाहिए. ओके, इन दिस वे यू आर ऑल्सो ट्राइंग टू शो द कंसर्न. आप करके देखो, इस टाइप के लोग जब होते हैं ना, व्हेन दे आर टॉकिंग टू यू, लाइक फॉर एग्जांपल इफ सम क्लाइंट हैज कम कंप्लेनिंग अबाउट सम प्रोडक्ट, आपके पास आया है, तो नेचुरली वो एंगर मूड में है, वो आपको कुछ चार चीजें सुनाने के मूड में है. और ऐसे टाइम पे अगर आप भी रिएक्ट हो रहे हो, इफ यू आर ऑल्सो ट्राइंग टू से कि तो इसमें क्या है, हमें क्या पता आपसे टूटा है क्या नहीं है, हाँ हाँ, आप कैसे बोल सकते हो कि ये हमें आपने डैमेज पीस दिया है, शायद आपसे भी टूट गया होगा. so if you keep arguing in this way with them, the things are not going to work out and you may lose the customer. लेकिन ये सिचुएशन में आपको क्या करना पड़ेगा, पहले आपको उनकी सारी प्रॉब्लम सुननी पड़ेगी कि हाउ दे नो कि ये टूटा हुआ हमसे मिला है, राइट. उसी के साथ आपको कंसर्न भी दिखाना पड़ेगा कि आई कैन अंडरस्टैंड आपको कितना प्रॉब्लम हुआ, आई रियली अंडरस्टैंड कि आपको इसकी वजह से फिर से यहाँ पे आना पड़ा, एंड वी आर रियली सॉरी फॉर दिस, बट लेट मी सी कि ये सच में हमसे डैमेज पीस गया क्या, लेट मी चेक. तो आप जब ऐसे बात करते हो ना, देन द पर्सन विल हैव पेशेंस टू wait and see
and sort the things out. लेकिन अगर फर्स्ट सिनेरियो में आप जैसे रिॲक्ट करोगे की नाही नाही आमच्याकडनं डॅमेज पीस जाऊ शकत नाही, आम्ही चेक करूनच पाठवतो सगळं, तुमच्याचकडनं कुठेतरी डॅमेज झाले, आम्ही नाही तुम्हाला रिप्लेसमेंट देणार, आम्ही नाही तुम्हाला हे करणार, तर that customer is going to get more and more angry and he is going to create the big scene out there. So this is what listening is very important in such type of situations. शांत बैठ के पहले सुनो, सब सुन लो उनके जो भी grievances है, what they are trying to say, okay, which helps you to find the solution. Because you are calm, composed and listening to their issues, you are simultaneously thinking about the solution. आपका दिमाग उसको सॉल्यूशन पे आपको, क्योंकि अभी क्या किया आपने, आपके इमोशंस पे कंट्रोल किया. नाउ व्हाट यू डिड, because you decided to stay calm and you decided to stay शांत रह के आपको वो listening करना है, तो because of this now your rational brain is working and it is giving you good solutions for this. तो ऐसे आपको solutions मिल रहे. Second is provide validation to the caller instead of just telling them calm down by saying you are right, this is a this is a problem and we are going to find a solution. ओके, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत बसा, 2 मिनिट आपण शांतपणे बोलायचं का. तुम्ही ऑब्झर्व करा, असं जेव्हा एखादा सेल्समन असं जेव्हा एखाद्या कस्टमरला म्हणतो ना की तुम्ही शांत व्हा, जे काही असेल ते आपण शांतपणे सॉर्ट आउट करू, तर त्यांना अजून ओरडून बोलायचा हे येतो. दे वॉन्ट मोर पीपल टू अंडरस्टँड की कसं तुमच्याकडे प्रॉब्लेम येतात आणि कसं तुम्ही नीट ट्रीट करत नाही वगैरे. सो इन्स्टेड ऑफ सेइंग दिस यू शुड से नाही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे आणि असं जर झालं असेल तर दिस इज ॲब्सोल्युटली रॉंग. एक काम करू, आपण आज बसू, लेट मी चेक आउट आणि जे असेल ते आपण त्याच्यावर सोल्युशन काढू. नाउ व्हॉट हॅपन, यू आर टोटली अग्रीइंग टू व्हॉट दॅट पर्सन इज सेइंग. मग त्याच्याने काय होतं, तो ऑपोजिट मध्ये जात नाही तुमच्या. तुम्ही काय म्हंटला की हा बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे, तर लेट सी आपण काय करायचं. मला पूर्ण पटतंय सर, तुम्हाला किती त्रास झाला, उगाचच एवढ्याशा गोष्टीसाठी इकडे यायला लागलं, तुम्ही म्हणता ते ॲब्सोल्युटली राईट आहे, असं नाही झालं पाहिजे आमच्याकडनं. सो आपण आत बसून बोलायचं का, आपण तिथे सॉर्ट आउट करू काय असेल ते सोल्युशन. नाव ही विल कम without screaming and shouting. So this is how you are dealing smartly with the situation. Don't react emotionally. If you react in anger, this will only exacerbate the situation, right? वही मैंने आपको बोला कि अगर आप भी एंगर से उनको रिप्लाई करोगे, इफ यू स्टार्ट डिफेंडिंग योरसेल्फ विदाउट एनी रीजन, तो नेचुरली थिंग्स आर गोइंग टू गेट मोर कॉम्प्लिकेटेड. Fourth, train yourself to be pleasant. Practice your tone of voice. Train yourself to maintain a pleasant and calm tone of voice no matter what the person says to you. This is how the sales people are being trained for. जो भी सेल्समॅन होते शॉप्स में, तो कुछ भी हो, क्लायंट कुछ भी बोले, नाही नाही तुमची प्राइस फारच जास्त आहे, आम्ही आतापर्यंत 4 ठिकाणी फिरलो, तिथे तर एवढी प्राइस सांगत नाही, असं काय वेगळे, तुम्ही उगाचच लुटता कस्टमरला. लोक असे बोलतात, राईट. दे विल से काय सर्व्हिस आहे तुमची, तुमच्यापेक्षा तर बेटर मला तिकडे सर्व्हिस मिळत होती, उगाचच तुमचं नाव मोठे म्हणून मी आलो. यु नो, दे विल स्टार्ट saying in this way, this tone, this language, but you don't have to react. You still have to learn to stay pleasant because you don't want to complicate the situation and you don't want to create the scene. So आप क्या करोगे, शांत रहना सीखो और आपकी टोन पे ये करना सीखो, बरोबर आहे सर, थांबा सर, आपण बघूया, बोलूया, राईट, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मला पटतंय, हे असं बोलल्यावर तो काम डाऊन व्हायला लागेल. पण तुम्ही आर्ग्यू केलं तर तो होणार नाही. Find the root of problem. You are listening and gathering information, so you know the root of problem. What is that, right? What is the root of problem that you understand when you listen the problem properly? जब आप पूरा प्रॉब्लम शांति से सुनोगे तब आपको पता चलेगा कि इनका मेन प्रॉब्लम है क्या. पीस डैमेज आया ये है, पैसे वेस्ट गए ये है, उनको फिर से यहाँ तक आना पड़ा ये है, जो भी प्रॉब्लम है उसके ऊपर आप बात करके उनके साथ वो चीज सॉर्ट आउट कर सकते हो. And that you will understand only when you listen. Offer them multiple solutions. Offer them solution in this scenario like we will replace the product or we will repair the product at free of cost, right? आपको रिपेयरिंग भी कर देंगे फ्री ऑफ कॉस्ट और उसके साथ आपको एक छोटा गिफ्ट भी दे देंगे बिकॉज आपको प्रॉब्लम हुआ यहाँ तक आने का. या फिर आपके घर पे इसके बाद की अराउंड 6 months की सर्विस हम फ्री रखेंगे आपके लिए, आपको ऑफर दे रहे हैं हम लोग. So these kind of solutions you can offer them so that they feel like attended.
They feel ki you are feeling bad for what has happened, and now they are also feeling good because you are understanding their concern. So ये चीजें होती है. This is how you are handling this kind of people. Avoid putting a caller back on hold. You should avoid placing a customer back on hold because that will only irritate the further. आता एखादा कस्टमर आला आणि तो अशी चिडचिड करायला लागला आणि तुम्ही साईडला जाऊन गेले, मी आलोच 2 मिनिटात म्हटले आणि कुठेतरी जाऊन बसले जस्ट बिकॉज यू डोंट वॉन्ट टू फेस, किंवा कॉलिंग वर तो कुठला कस्टमर ओरडून ओरडून बोलतोय आणि यू जस्ट पुट हिम ऑन होल्ड सो दॅट तुम्हाला वाटेल की वैतागून हा फोन ठेवून निघून जाईल. तर असं होत नाही, उलट गोष्ट अजून ऍग्रिवेट होतात. अजून त्या गोष्टी इरिटेट होऊन त्याला आणखीन तो त्याच्यातनं मोठा इश्यू क्रिएट करू शकतो. सो दॅट इज वाय यू हॅव टू अवॉइड सच टाइप ऑफ थिंग. बी ऑनेस्ट, अवॉइड वेग टर्म्स अँड डोंट मेक अ प्रॉमिसेस यू कांट कीप. सो इन दिस सिच्युएशन घाबरून एकदम काही प्रॉमिस करू नका की आम्ही तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा प्रोडक्ट फ्री मध्ये देतो, विच इज नॉट पॉसिबल, राईट? किंवा आम्ही तुम्हाला 4 वर्षाची सर्व्हिस फ्री देतो, इट इज ऑल्सो नॉट पॉसिबल. सो यू हॅव टू थिंक बिफोर यू आर मेकिंग द प्रॉमिसेस इन दिस टाइप ऑफ सिच्युएशन. म्हणून ते नेहमी म्हणतात की खूप आनंदी असताना आणि खूप रागात असताना कुठलेच प्रॉमिसेस करायचे नसतात. You should never commit for anything when you are very happy and when you are very sad, because at both the time your emotions are taking complete control of your brain and your rational brain is not working, so it is not giving you the right decisions. आणि नेहमी अशा वेळेला घेतलेले निर्णय तुमचे लेटर ऑन यू कीप रिपेंटिंग की उगाचच मी त्यावेळेस ना तर ओघात बोलून गेलो, मी असं कशाला बोललो कुणास ठाऊक, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. दिस इज व्हॉट यू कीप थिंकिंग लेटर. देन एक्सप्रेस एम्पथी. You have to show them concern that if I were in your place I would have also done the same thing, right? मी जर त्यांच्या जागी असतो तर कदाचित मी पण हेच केलं असतं, तर मग मला राग का आला पाहिजे त्यांचा, राईट? तो ठीक आहे, मी पण समजून घेतो की ह्या गोष्टी होणं स्वाभाविक आहे जर त्यांना असा प्रॉब्लेम फेस झालाय तर. अँड इफ ऑल एल्स फेल जस्ट हँग अप. म्हणजे हे सगळं असं झालं तर यू जस्ट हॅव टू just wait there till the things are being done and then just go away. Okay, still if the things are not working, you are trying your best but तरी पण होत नाहीये, तर you have no option left but just to sit quiet and listen and then let them go with whatever feelings they have. आता हे टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन शी रिलेटेड पण दिलेले आणि नॉर्मल ह्याच्याशी पण. So this is how you have to handle. Now if you implement these principles to any person who is in your life and who sounds to be rude, who sounds to be difficult to handle. लोक असतात ना ज्यांच्याशी आपण टॅकल करणं खूप अवघड जातं आपल्याला. असं केलं तरी प्रॉब्लेम असतो आणि तसं केलं तरी प्रॉब्लेम असतो. किंवा काही लोक नॅचरलीच बोलायला रूड असतात. काही लोकांचा स्वभावच नॅचरली तसा असतो. सो अशा लोकांना जेव्हा तुम्ही लाईफमध्ये आतापर्यंत टॅकल केलंय, तुम्ही ह्या गोष्टी ट्राय करून बघा. अँड देन सी की द वे यू आर टॅकलिंग देम विल बी फ्रुटफुल, राईट? तुमचे वाद होणार नाहीत, उलट तुमच्यामध्ये एक अंडरस्टँडिंग डेव्हलप होईल आणि त्या व्यक्तीलाही तुम्ही हॅपी ठेवाल आणि गोष्ट ती सॉर्ट आउट कराल इन्स्टेड ऑफ क्रिएटिंग द सेन्स. कधी कधी मी फक्त ना कुठल्या कुठल्या शॉप्स मध्ये तर इतकं त्या सेल्समन आणि ह्याच्या कस्टमर मध्ये शाब्दिक वाद होतात जोरजोरात. कधी कधी ते डायरेक्ट अंगावर धावून जायची पण ऍक्शन होते. इट इज जस्ट बिकॉज दे आर इरिटेटेड, दे स्पीक 2-3 थिंग्स मोर आणि ते त्या सेल्समनला इरिटेट करतात. So this is how you have to be, as a supplier, service provider, you have to be patient. You have to handle this type of customer. कारण कस्टमर टिकवणं हे तुमचं अल्टिमेट एम असतं. एक कस्टमर गेला तर पुढे तो 10 जणांना आपल्याकडे येऊ देत नाही माउथ पब्लिसिटी करून की तिथे नका जाऊ, तिथे नका जाऊ, तिथे नका जाऊ. So this is how you keep losing the business. Next point is cross culture communication. Now, cross-cultural communication, it is a process of creating and sharing meaning among the people from different cultural backgrounds. Now, this happens in MNCs. When you work in MNCs, कल्चरल डिफरन्सेस म्हणजे बाहेरच्या कंट्रीचीच लोक आली पाहिजे असं नाही. आपले स्टेट बदलले तरी आपल्याकडे कल्चर बदलतं. तुमच्या एखाद्या कंपनीमध्ये साऊथ इंडियन असतील, नॉर्थ इंडियन असतील, बेंगॉलीज असतील, हिंदूज असतील, मुस्लिम्स असतील, तरी पण इतके सगळे डिफरंट कल्चर्स तिथे एकत्र येतात आणि त्याच्यामुळे खूप कल्चरल डिफरन्सेसमुळे इश्यूज क्रिएट होतात कधी कधी.
कारण प्रत्येक कल्चरचं आपलं आपलं काही ना काहीतरी वे ऑफ ब्रॉटअप असतो, वे ऑफ थॉट प्रोसेस असते आणि ते त्याच्यामुळे कम्युनिकेशन मध्ये बऱ्याचदा ते बॅरियर म्हणून ऍक्ट होतात. सो यू हॅव टू टेक केअर ऑफ दिस थिंग्स व्हेन यू आर in the communication thing. Cultural diversity makes communication difficult as the mindset of people of different cultures are different. माइंडसेट वेगळे असतात, लँग्वेजेस वेगळे असतात. एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही कॉन्झर्वेटिव्ह असाल, तर ती गोष्ट दुसऱ्या कल्चरमध्ये त्यांना तसं काहीच नसतं. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या रिलेशनशिपवर किती ओपननेस असला पाहिजे आणि किती नाही, ह्याच्याबद्दल आपल्या इंडियन कल्चरमध्ये रेस्ट्रिक्शन आहेत. पण अब्रॉडच्या कल्चरमध्ये तसं काहीच नाहीये. माझे अब्रॉडचे फ्रेंड्स होते. ते इकडे ट्रॅव्हल करणार होते गोव्याला. म्हणजे ती जी स्वित्झर्लंडची मुलगी होती आणि ती तिचा बॉयफ्रेंड आणि त्याच्या बॉयफ्रेंडची आई, तिच्या बॉयफ्रेंडची आई, हे सगळे तिघ चौघ जण असं इंडियात ट्रिपला येणार होते. ती पहिल्यांदाच इंडियात येणार होती, तर ते गोव्याला ट्रॅव्हल करणार होते. सो तिने मला एक दिवशी असंच विचारलं की राधिका, वी आर ट्रॅव्हलिंग टू इंडिया, so what kind of thing I should avoid, because I don't know, but I know India is little bit conservative. It has lot of cultural things there, and they respect the culture a lot वगैरे. तर मी तिला म्हटलं गोवा इज quite forward, but just make sure. आता तिकडे कसं आहे, समर म्हटलं, बीच म्हटलं की ते सरळ सरळ बिकनी घालून फिरतात वगैरे. पण मी तिला म्हटलं बिकॉज यू आर ओनली 3-4 पीपल, जेंट्स फक्त तुझा बॉयफ्रेंड आहे, तर बेटर म्हटलं यू try to wear clothes which will cover your most of the body and you don't keep wearing the clothes you wear here. आणि दुसरं म्हटलं की you have to maintain the proper distance with your boyfriend. जसं तिकडे काही गोष्टी खूप लिबरल आहेत, तिकडे एवढे आपल्यासारखे रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत, पण आपल्या कंट्रीज मध्ये अशा गोष्टी चालत नाही. तर ते मी तिला सगळं समजावलं होतं. आणि तिला जशी ती गोव्यात आली ना, तिला जाणवलं की तिकडचं फॉरेनर आहे वगैरे, म्हटलं की ते त्यांचा तो टॅक्सी ड्रायव्हर वगैरे कसे उगाचच तिच्याशी बोलायचा प्रयत्न करायचे वगैरे. आणि ती कधी म्हटली की व्हॉट यू गाइडेड मी हॅड रिअली हेल्प मी. आता हे काय होतं, क्रॉस कल्चर होतं, right? This was all totally cultural differences. So this is how we have to understand this when we are communicating with someone. So like when we were in Sweden has so much of open culture. स्वीडन मध्ये असं आपल्यासारखं सर मॅडम म्हणायचं कल्चर नाहीये. तिकडे असं ते लोक खूप फ्रेंड सारखं राहतात स्टुडंट सोबत पण. असं आपल्याकडे कसं एक टीचर्स म्हटले की एक डिस्टन्स ठेवणं, तो रिस्पेक्टनी तेवढं लांबून बोलणं वगैरे, तसं तिकडे नाही. ते लिटरली खांद्यावर पण हात टाकतात एकमेकांच्या, असं एकदम फ्री रिलेशनशिप आहे. तर आमच्यासाठी हा कल्चरल शॉक होता की इंडियातनं एकदम तिकडे गेल्यावर एकदम अशा फ्री एन्व्हायरमेंट मध्ये ते आधी आधी पटायचंच नाही की टीचरला आपण नावानी कसं हाक मारायचं. आपल्याला मॅम आणि सर म्हणायची सवय, मग हळूहळू त्याला आम्ही युज टू झालो. तसं हे कम्युनिकेशनच्या साठी ना हे बॅरियर ठरतात की दे आर हॅव्हिंग लँग्वेज बॅरियर असतील, कल्चरल बॅरियर असतात. सो दिस इज हाऊ यू हॅव टू अंडरस्टँड दिस थिंग की दिस कॅन हॅपन वेन यू आर कम्युनिकेटिंग विथ द कल्चरल डिफरन्सेस. सायन्स असतात, सिम्बॉल्स असतात, हे पण व्हेरी होतात डिपेंडिंग ऑन द कल्चर. Cross-cultural communication refers to the between people who come from different cultural background like style of working, age, nationality, ethnicity, race, gender सगळं येतं. इवन सिम्पल सांगू का, आपल्या इथं जेव्हा तुमच्या कंपनीमध्ये एखादा दुसऱ्या कंपनीचा व्यक्ती येतो ना, तर त्यांनी सपोज 4 वर्ष त्या कंपनीत काम केले, तर त्या कंपनीच्या एक कल्चरची सवय झालेली असते त्याला की मॅनेजरला कधी अप्रोच करायचा, सिनियरशी ओपनली जाऊन बोलू शकतो का, सीईओज ला डायरेक्ट जाऊन आपण बोलू शकतो का. हे त्यांचं कंपनीत जर 4 वर्ष तसं कल्चर होतं की काही बॅरियर नव्हते, तुम्ही जाऊन बिनधास्त बोलू शकता. तुला मनात आलं तर तू मॅनेजरला डावलून डायरेक्ट सीईओशी बोलू शकतो. तर त्यांना ही सवय लागलेली असते. तर तुमच्या कंपनीमध्ये आल्यानंतर मे बी तुमच्याकडे हायरकी पॅटर्न आहे, तुमच्याकडे असं नाही चालत. दे हॅव टू गो थ्रू चॅनल ओनली. सो दे विल हॅव टू टॉक फर्स्ट टू मॅनेजर, दे कांट गो अँड डिरेक्टली टॉक टू सीईओ. असे रुल्स आहेत. तर ह्या कल्चरल डायव्हर्सिटीला पण ऍडजस्ट व्हायला लोकांना वेळ लागतो. when you change the companies, every company will have their own cultures, rules and regulations. त्याला ऍडजस्ट व्हायला सुद्धा आपल्याला वेळ लागतो. so this is how this cultural cross cultures are affecting the communication.
Cross culture is necessary in order to avoid misunderstanding that can lead to conflicts between individual or group. Cross culture communication creates a feeling of trust and enable cooperation. Now, because of you don't have to create the issues naturally, तुम्ही एक adjusting nature वर येता जेव्हा तुम्हाला कळतं की हा व्यक्ती आपल्यासारखा नाही, हा वेगळ्या बॅकग्राऊंड मधनं आलाय, हा वेगळ्या कल्चर मधनं आलाय, तर नॅचरली आपल्याकडे ऍडजस्टमेंटचं हे येतं. जसं आता आमच्या इन्स्टिट्यूट मध्ये कसं आहे की युनिफॉर्म कंपल्सरी असतो, ब्लेझर पॅन्ट वगैरे असते ते युनिफॉर्म कंपल्सरी असतात. पण काही मुस्लिम कल्चरच्या मुली आहेत जे ते टिपिकल त्यांचा जो तो व्हाईट लॉंग हे असतो ना, मला माहित नाही त्याला काय म्हणतात, पण ते तसं घालून येतात. तर वी अलाव देम बिकॉज वी अंडरस्टँड द सेंटिमेंट राईट ऑफ दॅट कल्चर. आणि त्या मुलींना असा फोर्स नसतो की तुम्ही युनिफॉर्मच घाला म्हणून. दे कम वेल ड्रेस्ड इन अ प्रॉपर ड्रेसेस अँड ऑल, बट ते अशा पद्धतीचं ते घालून येतात. सो दे नेव्हर वेअर युनिफॉर्म. तर असं एक्झाम्पल्स असतात. आणि ह्याच्यामुळे काय होतं, अंडरस्टँडिंग डेव्हलप होतं तुमचं एकमेकांकडे. दाढीचं असतं, ग्रूमिंग शिकवल्यानंतर कंपल्सरी रूल असतो की इदर स्टुडंट्स हॅव टू बी इन अ क्लीन शेप ऑर दे हॅव टू बी इन अ ट्रिम केलेली दाढी पाहिजे. पण ती कशीही वाढलीये, काही वाढलीये, पण काही कल्चरमध्ये दाढी करत नाहीत. त्यांच्यामध्ये दाढी ठेवली जाते, हेअर्स कट करत नाही. सो अशा वेळेला ते ऍडजस्टमेंट ऑटोमॅटिकली येते बिकॉज ते कल्चरशी रिलेट करतं. म्हणून क्रॉस कल्चर गोष्टी तुम्हाला ऍडजस्टमेंट शिकवतात. दे विल टीच यू हाऊ टू ऍडजस्ट विथ एव्हरी पर्सन इन दॅट. सोर्सेस ऑफ मिसकम्युनिकेशन इन क्रॉस कल्चर एक्सचेंज. आता कसं मिसकम्युनिकेशन होऊ शकतं? Assumption of similarities. When you assume ki the way you are, the other person is, it is wrong. Because of the cultural differences, things can be different. A person can have a different way of handling the things. Okay. Um, language differences. Cultural मध्ये language differences होतात. Right? जसं if you go to the, if you see South Indians, they will speak English, but that English will have that typical South Indian toning. राईट. इफ यू स्पीक टू नॉर्थ इंडियन, त्यांच्यात काही वेगळं दिसेल तुम्हाला. आपलं सेंट्रल याच्यामध्ये पण काही वेगळे चेंजेस दिसतात त्यांना. सो दिस वे यू विल फाइंड अ लॉट ऑफ डायव्हर्सिटी while communication also. So that may impact your communication because of the language barrier. Non-verbal misinterpretation. Many times the way non-verbal communication is given can differ from the religion to religion. The way we dress, the way we express ourselves through our body language, eye contact, gesture is also communicate something. जसं फॉर एक्झाम्पल काही ठिकाणी ना असं हेड नॉड करतो ना आपण, तर त्याला काही लोकांना निगेटिव्ह ह्याच्यात पण हेड म्हणजे नाही म्हणायला हेड नॉड करतो तसं ते हेड नॉड करतात, पण त्याचा अर्थ त्यांच्याकडे येस असतो. राईट. दॅट मीन्स दे आर अग्रीइंग टू थिंग. तुम्ही असं ऑपोजिट पाहिलं असेल की आपल्याकडे आपण मान अशी सरळ हलवली की हो असतं आणि नाही म्हटलं की अशी आडवी हलवतो. पण काही कल्चर्स मध्ये ती आडवी पण हलवली तरी ते ऍक्सेप्टन्सच असतो. हा नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचा डिफरन्स असतो. सो हा डिफरन्स तुम्हाला समजून घ्यायचा आहे की हे असू शकतं. Preconception and stereotypes. Stereotypes involve putting people into predefined slots based on our image of how we think they are or they should be. Pre Stereotype म्हणजे काय? जुन्या विचारांचं. म्हणजे यू हॅव ऑलरेडी हॅड अ कंडिशन माइंडसेट की ही अशा टाईपची लोक अशीच असतात, अशा टाईपची लोक तशीच असतात, आणि तुम्ही त्या लोकांना त्या कल्चरच्या बेसवरती तसं कॅटेगरीज मध्ये टाकून ठेवता अँड यू कम्युनिकेट विथ देम इन दॅट वे ओनली. राईट. जसं मारवाडी असेच असतात, गुजराती असेच असतात, कानडी असेच असतात, मराठी असेच असतात. अँड देन यू ट्राय टू क्रिएट दॅट काइंड ऑफ बॅरियर इन युअर माइंड आणि त्याच वेळी तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट करा. आय हॅव सीन स्टुडंट्स समटाइम्स दे हेट सर्टन टाइप्स ऑफ कल्चर पीपल. राईट. आणि का? तर त्यांच्या काही पास्ट एक्सपिरियन्सेसमुळे त्यांना त्या पर्टिक्युलर कम्युनिटीचा, त्या पर्टिक्युलर लोकांचा राग आलेला असतो. अँड दे ट्राय टू ट्रीट एव्हरीबडी ऑफ दॅट पर्टिक्युलर कम्युनिटीला तसंच ट्रीट करतात ते. अँड दिस क्रिएट द कम्युनिकेशन बॅरियर. सो दिस शुड नॉट हॅपन. कॉन्शियसली या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या पाहिजे. हा एन्झायटी. Sometimes being confronted with different cultural perspective will create an anxious state in an individual who does not know how to act or behave
what is considered to be appropriate. For example, a Japanese man and an American having a business meeting where both are unsure of others' cultural norms. एशियन लोक आणि वेस्टर्नाइज लोक प्रत्येकाचं वेगळं आहे. राईट. द वे ऑफ ग्रीट, आपल्याकडे आपण नमस्ते करतो लोकांना ग्रीट करायला, आपण डायरेक्ट हँडशेक करायला फारसं वी डोंट गो ऍज पर आवर कल्चर. आपल्याकडे आपण नमस्ते करतो तर त्यांच्याकडे हँडशेक करतात. युरोपमध्ये तर चिक टू चिक ग्रीट करतात. म्हणजे आय हॅव ऑल्सो एक्सपिरियन्स दिस की इतका क्लोजनेसची आपल्याला सवय नसते. आपल्या इंडियन कल्चरमध्ये आपण जेंट्सची तर लांबूनच, म्हणजे लेडीजला तरी आपण शेक हँड करू किंवा हातात हात देऊ, पण जेंट्सची तर आपण लांबूनच नमस्ते करतो. पण जेव्हा आम्ही स्विसमध्ये होतो तिथे इटालियन माझे कलिग्स होते लॅबमध्ये काम करणारे, तर त्यांना अशी सवय होती की चिक टू चिक ग्रीट करायचं. कोणी पण असू दे, कोणी पण असू दे, ते ग्रीट करणं, हाय हाऊ आर यू म्हटलं की लगेच जवळ येणार आणि गालाला गाल लावायचे आणि ते हवेमध्ये किस थ्रो करायचे. त्या टाईपचं ग्रीटिंग करतात ती लोक. मला स्टार्टिंगला इतकं ऑकवर्ड वाटायचं की ते तिरहित माणसाच्या एवढ्या जवळ कसं जायचं असं व्हायचं मला. बट स्लोली स्लोली आय गॉट युज टू, बिकॉज इफ आय डोंट डू इट दॅट पर्सन विल फील ऑफेंडिंग. त्याला त्याचं वाईट वाटेल की हिने मला ग्रीट का नाही केलं. राईट. सो आय हॅव टू ऑल्सो टेक केअर ऑफ द कल्चर दॅट हॅज बीन युज्ड इन दॅट कंट्री. सो ह्या अशा गोष्टी आपल्याला अडॅप्ट करायला लागतात आणि शिकायला लागतात. सो देअर आर डिफरंट कल्चर्स वी नीड टू अडॅप्ट टू दिस. तसंच माझं झालं होतं वेन आय यूज टू, बिकॉज ऑफ द इंडियन कल्चर, लग्न झाल्यापासून इथे आम्ही होतो किंवा चाइल्डहुड वगैरे, दारू वगैरे प्यायची कधी सवय नव्हती. नॉट निदर वाईन ऑर नथिंग नथिंग. आय हॅव नेव्हर टच टिल आय वेंट अब्रॉड, इवन नॉट इन द स्वीडन ऑल्सो. तिथं सुद्धा मी नव्हते कधी हे केलेलं. पण काय झालं, स्वित्झर्लंडला गेलो आणि आम्ही PhD ला एनरोल झालो. PhD ला एनरोल झाल्यानंतर आमचं डिपार्टमेंट होतं. तर माझ्या नवऱ्याचं एक डिपार्टमेंट होतं आणि मध्ये दुसरं होतं, लगेच माझं होतं. तर जेव्हा पण काही इव्हेंट असायचा, कोणाचं PhD डिफेंड झाली, कोणाचा पेपर पब्लिश झाला, तर आमच्याकडे सेलिब्रेशन असायचं आणि सगळ्यांना इन्व्हिटेशन असायचं. तर त्याच्या मोठ्या हॉलमध्ये मग सगळे आता सेलिब्रेशन अब्रॉड मध्ये काय असतं, दे विल शॅम्पेन, मोठं PhD वगैरे डिफेंड केलेली असेल तर दे विल यूज शॅम्पेन, ती उडवून सगळ्यांनी ती शॅम्पेन प्यायची. किंवा मग कोल्ड सीझन मध्ये वाईन आणि गरमीच्या सीझन मध्ये बियर. हेच त्यांच्याकडे ड्रिंक्स असतात. तिकडे पाणी विकत घ्यायला लागतं आणि हे गोष्टी तुम्हाला उलट इझिली मिळून जातात आणि हे त्यांचं सेलिब्रेशन होतं. मग ज्यूस बीस आपल्याकडे कसं असं काही केलं की लेडीजसाठी मग ऑरेंज ज्यूस आणून ठेव, मिक्स फ्रूट ज्यूस आणून ठेव, आपल्याकडे असं असतं इंडियामध्ये. पण तिकडे तसं नव्हतं आणि ते फक्त एवढंच आणायचे. अँड देन आय यूज टू ना, स्टार्टिंगला जेव्हा आम्ही असं एकत्र यायचो तेव्हा माझ्या त्या सगळ्या तिकडच्या फ्रेंड्स मला ऑफर करायच्या. तर मी असं एकदम अभिमानाने, मला इंडियन कल्चरचं प्राऊड, आणि मी त्यांना म्हणायचे आय डोंट ड्रिंक, आय डोंट ड्रिंक, आय डोंट ड्रिंक करायचे. मी फक्त आपली स्नॅक्स खात बसायचे. तर एकदा माझ्या हसबंडनी एका आमच्या मीट मध्ये बघितलं, तर त्यावेळेला त्यांनी ओके म्हटले आणि सगळ्या माझ्यासोबत उभ्या होत्या. सेकंड टाइम परत मी असंच केलं की आय डोंट ड्रिंक, आय डोंट ड्रिंक, कारण त्यांच्या कल्चरमध्ये ते आहे अँड दॅट इज अ पार्ट ऑफ देअर कल्चर. राईट. आणि मी असं करायचे आणि आम्ही पुढे जाऊन तर नंतर त्या मला हळूहळू आयसोलेट करायला लागल्या. नंतर असं झालं की मी एकटीच उभी राहायचे, ते त्यांचं सर्कल करून तिथे वाईन घेत, स्नॅक्स घेत, गप्पा मारत उभे राहायचे आणि मी एकटीच पडायचे. मग त्याच्या लक्षात आलं. मग तो मला म्हटला की राधिका, कल्चरला एक लेवल पर्यंत अडॉप्ट करायला लागतं. सो इवन इफ यू डोंट ड्रिंक मच, it is okay, but you have to learn to hold the glass and take a sip at least, so that they know की you are one of them. राईट. तू जर असं कल्चरल डिफरन्सेस दाखवले तर त्यांना असं वाटतंय की तुला आवडत नाहीये, तर तुझ्या कल्चरला आवडत नाही, तर तुझ्या समोर प्यायला नको. म्हणून ते हळूहळू तुला, नंतर त्यांनी मला डिनर्सला इन्व्हाइट करायचं बंद केलं, त्यांच्या घरी बोलवायचं बंद केलं, कारण त्यांना असं वाटायला लागलं की मला वाईट वाटेल असं ते माझ्या समोर करतात म्हणून. अँड आय स्टार्टेड गेटिंग आयसोलेटेड. मग माझ्या हसबंडनी मला ती सवय लावली की यू शुड ऍटलीस्ट नो हाऊ टू होल्ड अ ग्लास अँड यू शुड नो हाऊ टू ऍटलीस्ट टेक 1-2 सिप्स इन फ्रंट ऑफ द पब्लिक, बिकॉज यू हॅव टू लर्न टू द कल्चर. आणि त्यांच्या कल्चरचा खूप कॉमन आहे. तुम्ही कधी चर्चमध्ये गेला असाल ना, तर इंडियातले चर्च मला माहित नाही कसं ते देतात की नाही, पण आम्ही मासला जायचो, संडे मासला कधी कधी तिकडच्या चर्चेसमध्ये. तर त्यावेळेला तर
मास झाला ना तो संडेचा, की ते फादर तुम्ही सगळे असं समोर जाऊन प्रे करता आणि नंतर ते फादर असं राउंड एक बत्तासा कसा असतो आपला, तसं असं व्हाईट कलरचं एक हे असतं आणि ते ब्लड म्हणजे जीजसचं ब्लड म्हणून रेड वाईन असते. त्या रेड वाईन मध्ये बुडवून ते तुमच्या प्रत्येकाच्या तोंडात ठेवतात आणि तुम्हाला ब्लेस करतात. सो असं आम्ही तिथे चर्चेसमध्ये जाऊन सो दॅट इज अ पार्ट ऑफ देअर कल्चर. राईट. तर तिथं जर त्यांना देवाच्या समोर त्या गोष्टी ठेवायला ऑफेंडिंग वाटत नाही, तर त्यांना प्यायचं कशाला ऑफेंडिंग वाटणार आहे? बट वी हॅव टू अडॅप्ट. तर उद्या तुम्ही असं अब्रॉडला जायचं प्लॅन वगैरे करत असाल ना, तर हे कल्चरल डिफरन्सेस होतात, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे कम्युनिकेशन गॅप क्रिएट होतो. बिकॉज ऑफ दिस कम्युनिकेशन गॅप क्रिएट होतो. लँग्वेजमुळे. वी हॅड ट्रॅव्हल टू फ्रेंच स्पीकिंग पार्ट ऑफ स्वित्झर्लंड आणि असं कुठेच मॅन्डेटरी नव्हतं करिअरसाठी की यू हॅव टू लर्न फ्रेंच. पण तिथे जे लोक आहेत, इफ यू नो फ्रेंच पीपल, दे आर व्हेरी ॲडॅमेंट अबाउट फ्रेंच लँग्वेज. दे डोंट लाईक टू स्पीक इंग्लिश. कारण मागे युनिव्हर्सल लँग्वेज फ्रेंच करायची का इंग्लिश करायची याचं भांडण झालं होतं आणि त्यावेळेला फ्रेंच लोकांची इच्छा होती की फ्रेंच ही युनिव्हर्सल लँग्वेज व्हावी. जसं आपण आज इंग्लिश शिकतो तसं परत आपण फ्रेंच शिकलो असतो. पण तसं झालं नाही आणि इंग्लिश झाली. सो त्यांना त्याचा राग आहे. आणि अजूनही ती लोक इंग्लिश येत असलं तरी ते इंग्लिश बोलत नाही. पूर्ण जिनिव्हामध्ये आम्हाला हा लोकल लोकांची प्रॉब्लेम व्हायचा. कारण दे वॉन्ट यू टू लर्न फ्रेंच. असं व्हायचं. आणि माझ्या लॅबमध्ये माझी लॅब असिस्टंट मला सगळं फ्रेंचमध्ये मुद्दामून समजवायची, जे मला काहीच कळायचं नाही, की कसा एक्सपेरिमेंट करायचा, काय करायचं. आणि मी म्हटलं, "आय डोंट अंडरस्टँड, कॅन यू टेल इंग्लिश?" "आय डोंट नो इंग्लिश" म्हणायची. आणि मला म्हणायची, "यू शुड लर्न फ्रेंच बिफोर कमिंग हिअर." अशी झटक्यात बोलून निघून जायची. So this kind of language barrier I have faced because we don't know that particular cultureची language. So ह्या गोष्टी होऊ शकतात in future if you are planning to go to abroad. So अशा टाईपचे प्रॉब्लेम क्रॉस कल्चर कम्युनिकेशन मध्ये होतात. नाव इथे काही एक्झाम्पल्स दिलेत बघा. Small talk can be very important for Americans to build relationship. British people might use humor, whereas Chinese colleagues may want to check with the group or boss before responding. So see how different cultural are. If you are in a group, if you are into the conference, the small talks काय असतात? Anybody knows what is small talk? Yes. Small talks काय असतात माहितीये? Yes or no? No, ma'am. No, ma'am. Anyone? Okay. So whenever you start communication, small talk is very important. You know, you people should enroll. तुम्ही ना कम्युनिकेशन बिल्ड करायचं असेल ना तर दोन गोष्टी करू शकता. तुम्हाला टोस्ट मास्टर क्लब माहितीये? Yes, ma'am. पुण्यामध्ये असे टोस्ट मास्टर क्लब्स असतात. विच यू कॅन दे आर ॲट पर्टिक्युलर एरियाज. तर तुम्ही you know that? Yes. So that is a very good platform to develop your English communication and to remove your stage fear. Trust me on this. की तुम्ही कुठेही तुमचा जो एरिया आहे ना टोस्ट मास्टर क्लब नियर मी असं टाकलं गुगल सर्च मध्ये तर तुमच्या तिथे जवळपास कुठे आहे याचं तुम्हाला तिथे दाखवेल तो. अँड यू कॅन एनरोल टू दिस. तिथं कसं असतं एकाचा कॉन्टॅक्ट नंबर असतो. यू शुड कॉल देम अँड यू शुड बी द मेंबर ऑफ दिस क्लब. तिथे काय असतं पीपल फ्रॉम डिफरंट बॅकग्राऊंड, फ्रॉम डिफरंट प्रोफेशन, फ्रॉम डिफरंट पोस्ट. You will find people as a CEO also of some company coming over there and they decide a topic. You should prepare on it and everybody comes in front and express their opinion about that topic. आणि नंतर एक जनरल डिस्कशन होतं. बट ह्याच्यामुळे काय होतं तुम्ही इतक्या लोकांच्या डिफरंट परसेप्शनशी कनेक्ट होता. तर तुमचं नॉलेज किती वाढतं बघा त्या पर्टिक्युलर टॉपिकचं. दुसरी गोष्ट एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांसमोर उभं राहून बोलायचं तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड होतो.
आणि तुमचं स्टेज फिअर जातं, मास कम्युनिकेशन डेव्हलप होतं. So these are the platforms where as an MBA student so you should must involve, because market expects good communication from you. Market expects you to be a very smart in the way you talk, you deal with people. हे एक्सपेक्टेशन नॅचरली येतं जेव्हा तुम्ही MBA डिग्री तुमच्या मागे लावता. त्याच्यामुळे तुमच्यात जर या क्वालिटीज आणायच्या असतील ना, तशा एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करा. यू शुड इन्व्हॉल्व ऑन दिस टोस्टमास्टर क्लब. त्याचे टायमिंग रात्री असतात, इव्हिनिंगला 7 PM ला वगैरे असतात, सो दॅट वर्किंग प्रोफेशनल्स ऑल्सो कॅन कम देअर. अँड इट इज नॉट एव्हरी डे, इट इज फ्यू डेज अ वीक असतं. आता इथे मी जे कर्वेनगरला राहते, इथं कलमाडी स्कूलमध्ये पण आहे, SP कॉलेजला पण आहे, टिळक रोडला, इन द एरिया विच इज नियर टू मी, मला माहिती आहे या एरियाज मध्ये हे क्लब्स चालतात. अँड इट इज रिअली गुड प्लॅटफॉर्म. दुसरी गोष्ट असते की स्मॉल टॉक्स म्हणजे यू शुड गो फॉर द बिझनेस मीट. ऑन्टरप्रिनियर्स जे असतात, बडिंग ऑन्टरप्रिनियर्स, त्यांच्या अशा काही मीट्स ऑर्गनाईज होत असतात पुण्यामध्ये. ते तुम्ही गुगलवर वगैरे शोधू शकता. अशा मीट्सला जायचं. इथे तुम्हाला न्यू ऑन्टरप्रिनियरशी इंटरॅक्ट व्हायला मिळतं. परत तुम्ही टायअप्स करू शकता, परत तुम्ही कुठे ऑपॉर्च्युनिटीज ग्रॅब करू शकता. यू कॅन इंट्रोड्यूस युअर सेल्फ एज बडिंग MBA स्टुडंट, की पुढे जाऊन तुम्ही कोणाशी कनेक्ट होऊ शकता. असे कनेक्शन बिल्ड करायला लागतात. उद्याचं वर्ल्ड जर तुम्ही पाहिलं ना, इट इज ऑल थ्रू नेटवर्किंग. नेटवर्किंग हा खूप मोठा पॅरामीटर राहणार आहे पुढच्या ह्याच्यामध्ये. अँड दॅट इज हाऊ यू ग्रॅब द जॉब, right? Because of the connects you can expand your businesses. It is all through connections. Nowadays everything works through connects, and for connects you need to go in people, you need to go in public. असेच तुमचे कनेक्शन्स बिल्ड होतात. तर अशा ऑन्टरप्रिनियर मीट्सला तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्ही बोलता. आता कसं असतं, नॉर्मली वेन यू गेट इंट्रोड्यूस टू अ व्हेरी न्यू पर्सन हुम यू डोंट नो, राईट? तर नॉर्मली आपण काय करतो, हाय माय नेम इज राधिका, आय एम अ सॉफ्ट स्किल ट्रेनर वगैरे एवढं बोलतो. आय बिलॉंग टू पुणे, एवढं बोलून आपण शांत बसतो. समोरचा पण काय म्हणतो, हाय माय नेम इज XYZ, आय एम डुईंग दिस अँड आय कम फ्रॉम दिस प्लेस, राईट? एवढं बोललं की तो शांत, तुम्ही शांत. स्मॉल टॉक्स काय असतात माहितीये, यू कीप एक्सटेंडिंग द टॉक. तुम्ही पुढे काहीतरी टॉपिक काढत राहता. सो हाऊ कम यू आर इन पुणे, सो वाय डिड यू कम हिअर, सो व्हॉट एक्झॅक्टली यू डू इन दिस. हे ज्याला बोलायची सवय असते ना, ह्याला स्मॉल टॉक म्हणतात. त्यांनी काय होतं, तुम्ही कॉन्व्हर्सेशन एक्सटेंड करता, तुम्ही ते कॉन्व्हर्सेशन वाढवत राहता. त्या प्रत्येक आन्सर मधनं काहीतरी पॉइंट पकडता आणि परत अजून बोलता. जसं फॉर एक्झाम्पल, मला तुम्ही आता भेटला, तुम्ही सांगितलं आय एम डुईंग माय MBA फिनान्स, तर मी लगेच म्हणणार why particularly finance? You never liked marketing or sales or HR department, or is there more demand for finance in the market? की झालं ना टॉपिक सुरू. ऑटोमॅटिकली तो तिकडनं मग समजवायला लागतो की का मी फिनान्स घेतला. आणि अशाने तुमचे टॉक्स वाढतो, अशाने तुम्हाला समोरच्याला समजायला वेळ मिळतो, आणि परत तुमचे कनेक्शन्स बनतात. Perhaps till you have done with the talk, you will become good friends also. So this is how you should be able to do small talk. I see students, they don't talk much. ते फक्त इंट्रोडक्शन करतात, हाय मी इथून आलो, हे झाले, आणि लगेच शांत बसतात आणि वाट बघतात, तू बोलतो का मी बोलतो, तू बोलतो का मी बोलतो. असं नाही झालं पाहिजे. You should have capabilities of, enhancing that talk. That is called small talk. तर कल्चरल मध्ये कसं आहे, अमेरिकनसाठी स्मॉल टॉक खूप महत्वाचा असतो. वेन यू मीट देम, इफ यू मीट सम अमेरिकन, नेटिव्ह अमेरिकन, ही विल लाईक टू बी एंगेज्ड इन स्मॉल टॉक. बोलत राहा, थोडंफार अजून बोला, थोडंफार अजून बोला, असं आहे. टू बिल्ड अ रिलेशनशिप. ब्रिटिश पीपल माइज युअर ह्युमर. ब्रिटिश लोकांना ह्युमरस टॉक्स आवडतात, म्हणजे स्पॉन्टेनियस जोक मारला, एखाद्या पॉइंटला धरून काहीतरी लॉजिकल गोष्ट बोलली, की त्या लोकांना तसं आवडतं. किंवा चायनीज लोक असतात, ते असं फार बोलायच्या नादी लागत नाही, अनलेस दे टॉक टू युअर बॉस अँड दे कम टू नो अबाउट युअर ग्रुप कम्प्लिटली, मगच ते कम्फर्टेबल होतात तुमच्यासोबत. सो दिस इज हाऊ कल्चरल मध्ये तुम्हाला कम्युनिकेशन करायला पण असे प्रॉब्लेम फेस होतील बघा. अँड इट इज ऑल बिकॉज ऑफ द टिपिकल कल्चर. अमेरिकन्सचं असतंय तर ब्रिटिशर्सचं असतंय. अँड दिस इज हाऊ. जसं दुसरं एक्झाम्पल आहे की मेनी युरोपियन्स अँड साऊथ अमेरिकन्स, ते मी सांगितलं तसं, ते चिक्स वरती चिकला चिक लावून किस करतात, हवेमध्ये किस फेक करतात. दॅट इज हाऊ दे ग्रीट. युरोपमध्ये तर 100% आहे, बिकॉज वेर एव्हर आय ट्रॅव्हल्ड इन युरोप, दिस वॉज अ वे पीपल यूज टू ग्रीट इच अदर. पण अमेरिकेमध्ये असं नाही आवडत. अमेरिकेमध्ये तुम्ही एखाद्या अमेरिकनला असं ग्रीट करायला गेला तर ही विल नेव्हर प्रेफर लाईक दिस. ही विल लाईक टू डू द शेक हँड.
So Americans will always prefer to give the shake hand. They will not like you directly go and hug them. Right? त्यांना ते तसे दिसतं. आपल्या इंडियामध्ये तर दोन्ही आवडत नाही. आयडली वी प्रेफर नमस्ते. राईट, आता आपण ते वेस्टर्नाइज कल्चर अडॉप्ट करतोय थोडं ग्रीटिंगचं, म्हणून वी ऑफर अ शेक हँड अँड वी टीच की यू ऑफर अ शेक हँड. बट अदरवाईज आपलं कल्चर वाईज जर पाहिलं तर आपल्याला दोन्ही आवडत नाही. वी लाईक टू डू नमस्ते, लांबून हात जोडायचे लोकांना. So this is how the cultural differences you will find with the people. The word yes, for example, usually means agreement in Western cultures. In Eastern and high context cultures, however, the word yes often means that the party understands the message, not necessarily that agrees with it. म्हणजे येस म्हणणं हे काही कल्चर मध्ये अग्रीमेंट आहे की ओके तू अग्री केलं मला जे म्हणायचंय त्याला, पण काही कल्चर मध्ये ते अग्रीमेंट नाहीये, ते फक्त ऍक्सेप्टन्स आहे की ओके तू बोलतो ते कळतंय मला, पण मी काही येस म्हणतो म्हणजे अग्री नाही केलं. नाउ दिस डिफरन्सेस यू हॅव टू अंडरस्टँड. नाही तर कोणीतरी येस म्हणायचं आणि तुम्हाला वाटायचं की झालं अग्रीमेंट झाली त्याची. सो दिस इज द अनदर थिंग. लास्ट इज डोंट बी सरप्राइज्ड इफ कलिग्स अँड कस्टमर्स इन द UK and Indonesia are more reserved with their response and they hide their emotions. Those in France and Italy, like the US, are more impulsive and aren't afraid to show their emotions. So according to the cultural differences, you will see ki people are expressing, giving different emotions. काही लोक हाईड करायला एक्सपर्ट असतात. They will not show anything. They will not show anger, they will not show affection, they will not show anything on their face. While in some countries they are very free to show the emotions. So अशा प्रकारे ना, आणि ट्रस्ट मी, आय हॅव स्टेड अब्रॉड आणि मला हे खरंच खूप डिफरन्सेस आहे. म्हणजे इट टेक्स टाइम फॉर यू टू अंडरस्टँड फर्स्ट दोज पीपल की त्या कंट्रीमध्ये कसं काय करायला पाहिजे, म्हणजे त्या लोकांना ते अप्रिशिएट होतं, काय म्हटलं म्हणजे त्याचा अर्थ ते काय घेतात. राईट, कधी कधी आपल्याकडनं मिसकम्युनिकेशन झालेल्या गोष्टींना ते वेगळ्या वेनी घेतात. तर या गोष्टी खूप होतात. राईट, असं होतं. जसं I faced this problem when we have just landed in Switzerland. Fortunately, my husband was with me and I didn't know this kind of signs and signal. आम्ही ज्या स्टुडंट अकोमोडेशन मध्ये उतरलो होतो गेल्या तिथे आम्हाला एक रूम दिली होती आणि आम्ही तिथं दोघं जण थांबलो होतो. तर तिथे खाली कॉमन किचन होतं. सो everybody cooked there. We had our dinner there and then we went to our room. तर मला पाणी आणायचं होतं प्यायला भरून. That's why I came down. तर खाली येताना मला एक ब्लॅक असतो ना निग्रो, तो he met me on staircase and he complimented me because तिकडे कसं आहे, अब्रॉडला ब्लॉन्ड हेअर जास्त असल्यामुळे दे आर फॅसिनेटेड अबाउट द ब्लॅक हेअर्स. इंडियन लेडीजचे असतात ते ब्लॅक हेअर्स वगैरे. तर ही वॉज जस्ट कॉम्प्लिमेंटिंग मी, नाईस हेअर. अँड आता ऍज अन इंडियन गर्ल आपल्याला ह्या गोष्टींचा काहीच अर्थ माहित नसतो की त्या कॉम्प्लिमेंटिंगचा अर्थ काय आणि काय. So you take it as a compliment and I said thank you and I went and I poured the glass of water and I went to the room. आणि थोड्यानी त्यांनी रूमचं दार वाजवलं त्या मुलांनी. And he was like he said he felt it as an acceptance from me, right, for the whatever the thing he was expecting. So this is how the cultural things happen when we are going to the abroad. Fortunately my husband was with me. He went and he opened the door and he said we are together, she is my wife and you just misunderstood the thing, and then the guy went off. But this is how the things are happening in abroad if you don't know the. त्याच्यानंतर ना काही टाइम साठी मी लिटरली घाबरत होते लोकांशी बोलायला. मला असं वाटायचं की आपण काहीतरी म्हणायचो आणि ह्याचा अर्थ हे लोक काहीतरी वेगळाच काढायचे. असं कल्चरल हे बॅरियर्स येतात. सो अंडरस्टँडिंग देअर कल्चर इट टेक्स टाइम. सो म्हणून एक टिप देते, वेन एव्हर यू आर प्लॅनिंग टू ट्रॅव्हल टू एनी कंट्री, विकिपीडियावर जाऊन त्या कंट्रीच्या बद्दल वाचत जावा. ही एक गुड हॅबिट आहे. यू शुड रीड देअर कल्चर, यू शुड रीड डूज अँड डोंट्स. त्या कंट्रीमध्ये काय केलेलं चालतं आणि काय नाही केलेलं चालतं, काय नाही करायचंय, या गोष्टी तुम्ही वाचून जायच्या. मोस्ट ऑफ द नॉलेज इज अवेलेबल ऑन द गुगल. वी ब्लँकली जस्ट गेट अप अँड गो. वी इंडियन्स डोंट हॅव दिस हॅबिट. I don't say everybody, but most of us we don't have this habit. Whereas in abroad I see whenever आमचे जे कलिग्स होते ना ऑफिस मधले, एकाच आमचा बॉस होता, he invited us all department to his home for dinner once, क्रिसमस ब्रेकच्या आधी. तर मी त्याच्या घरी इंडियन कल्चरचे मोठे मोठे बुक्स आणून ठेवलेले पाहिले होते.
and I was surprised to see. तर मी त्याला म्हटलं की you like Indian culture so much, why you had so much of collection? तर तो म्हणे की no, actually we are planning in a year or so to travel to India, so I just wanted to know about the culture and people, so what should I do, what should I not do, I should be aware of it. म्हणून ते सगळं ते वाचत बसलेलं. म्हणजे इतकं ते टाइम इन्व्हेस्ट करतात. आपण खूप रॅन्डमली आपल्याला बाहेर फिरायला जायचंच इतकं एक्साइटमेंट असते की बाकी गोष्टींकडे आपण कधी लक्षच देत नाही. पण अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात प्रत्येक कंट्रीच्या. प्रत्येकाचं असतं. वेन दे हॅव टू ट्रॅव्हल इंडिया, दे ऑल्सो हॅव टू अंडरस्टँड द कल्चरल बॅरियर्स. We have to also understand the cultural barriers that we may face when we are in their country. So this is a good way to learn, and this shows us adjustments. This shows us adaptations to things. या गोष्टी खूप आपल्याला गोष्टी शिकवतात की कसं असतं, काय असतं, कसं अडॅप्ट करायच्या गोष्टींना आणि ऍडजस्टमेंट. सो इफ यू गेट एन ऑपॉर्च्युनिटी ऑफ गोइंग अब्रॉड, डू नॉट मिस इट, बिकॉज इट इज नॉट ओनली ते ग्लॉरियस किंवा ते ग्लॅमरस वाटतं तेवढंच नसतं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही खूप स्ट्रॉंग बनता. यू गेट टू नो डिफरंट कल्चर, यू गेट टू नो हाऊ टू सस्टेन इन डिफरंट एन्व्हायरमेंट वेअर पीपल आर कम्प्लिटली डिफरंट दॅन यू. Where you know how to make a friends of those with those who are being brought up in a completely different way, and the way you are, how to match your thought process with their thought process, right? हे सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे जाऊन खूप शिकायला मिळतात. You as a human, you as a person is completely changed with a short experience of staying abroad also. आणि खूप गुड बॅड सगळे एक्सपिरियन्सेस तुम्हाला येतील, पण त्या दोन्ही लाईफ साठी एक ट्रेजर म्हणून राहतात आणि त्याच्यातनं तुम्हाला खूप काही शिकायला मिळतं. सो इवन इफ यू आर प्लॅनिंग फर्दर इन फ्युचर और आफ्टर विथ जॉब्स ऑल्सो, इफ यू गेट एन opportunity, always grab it. It will give you a good learning lesson. So here we have completed this our possibly third chapter, I guess, which is soft skills. So tomorrow, not tomorrow, I guess now, on Monday, we'll start with our last chapter in our syllabus, that is interviews. Okay, which is very important for you. We'll see how to tackle interviews, how to deal with different interviews, how to speak on the first telephonic round, then how to deal with the other rounds of interviews वगैरे सगळं आपण त्याच्यामध्ये बघणार आहे. So that is how we are going to finish up with the this thing. So here we have completed this third chapter, and we'll stop here today. And on Monday, we'll start with our last chapter, that is interviews. Okay. So thank you all for attending. Have a nice evening. See you all. Bye. Thank you, ma'am.